ॲश वेनसडे हो प्रार्थना आणि उपासाचो पवित्र दीस असो मानतात। ह्या दिसा सावन ख्रिस्ताव भावांचो लँड सीझन सुरू जाता। बुधवारा मडगावच्या होली स्पिरिट इगर्जेत ॲश वेनसडे मनयलो। पळयात तांची कांय खिणचित्रां। तुमची अवस्था होईल पण तुमची कामं केली जाईल आणि तुमच्या सर्वस्वा देवा संस्कृती पूर्ण केली की त्या तोवा आणि कामचा मोठे सस्तेकांचो आणि दया कामचा खास करायला